हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 6वा ध्यानयोगचं अध्ययन करतो आहोत. तर प्रथम वर्गाची सुरुवात आपण मंगलाचरणने करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर सर्वात प्रथम आपण इस्कॉनचे संस्थापकाचार्य कृष्ण कृपामूर्ती श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी अत्यंत साध्या आणि सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता लिहून ठेवली आणि त्यांच्या या सरळ भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. आमच्या कोहोस्ट मिनल माताजी, हरे कृष्ण, सादर प्रणाम तुम्हाला. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम. हा, हरे कृष्ण माताजी. आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपला आता हा ध्यान योगाचा अध्याय सुरू आहे, किंवा अष्टांग योग असंही म्हटलं. आपण या अष्टांग योगाच्या 8 अंगांनी कृष्णांच्या बरोबर कसं जोडून घेतो तो योगी किंवा साधक, याचा आपण अभ्यास करतो आहोत. आणि आपण हेही जाणून घेतलं की अष्टांग योगाच्या 8ही पायऱ्या जेव्हा साधक यशस्वीरित्या पूर्ण करतो, तेव्हा तो परिपूर्ण योगी म्हटला जातो. तर आता आपण वळतोय, माझ्या मते 11वा श्लोक आपण बघतोय. 11-12 एकत्र आहेत, तर ते मी स्लाइड घेते. चार्ट दाखवा ना ताई, एकदा चार्ट. चार्ट बघायचा आहे का तुम्हाला? बरं, थांबा 1 मिनिट. हे बघा, हा माताजी कालचा 5व्या अध्यायाचा होता. हा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला असेल. आणि हा आता 6व्या अध्यायाचा आहे बघा. बरं, आता आपण ना 3ऱ्या-4थ्या अध्यायामध्ये, 3रा अध्यायाची सुरुवात आणि 5व्या अध्यायाची सुरुवात, दोन्ही अध्यायाच्या सुरुवातीला तुम्हाला लक्षात असेल तर अर्जुनाचा गोंधळ होता. काय गोंधळ होता त्याचा? की मी कर्म करू की ज्ञान घेऊ. आता हे मी परत मागचं तुम्हाला का सांगते, कारण आपण अष्टांग योगाकडे का वळलो, कर्मयोगाकडून आपण अष्टांग योगाकडे का आलो, हा जो फ्लो आहे ना, ही जी लिंक आहे ना मधली, हे पण समजणं खूप आवश्यक आहे. आता हा अर्जुनाचा जो गोंधळ होता 3ऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला आणि 5व्या अध्यायाच्या सुरुवातीला, की मी कर्म करू की ज्ञान घेऊ. आता अर्जुनाला काय वाटत होतं की युद्ध हे निंद्य कर्म आहे, अनेकांची हत्या होईल, हानी होईल. आणि मग कृष्ण मला हे का म्हणाले की युद्ध करायला का सांगतायत कृष्ण मला. आणि कृष्णांनी 2ऱ्या अध्यायामध्ये बुद्धियोग पण सांगितलाय. अर्जुनाला सांगितलं होतं की बुद्धियोगाचं महत्व काय आहे. पण आणि कृष्णांना जे सांगायचं होतं बुद्धियोग म्हणजे भक्तियोगाबद्दल. पण अर्जुनाचा काय समज आहे, बुद्धियोग म्हणजे ज्ञान संपादन करणं, कर्म न करता ज्ञान संपादन करणं, एकांतामध्ये जाऊन राहणं, तिथे जाऊन स्वाध्याय करणं, असा तो समजतोय. त्यामुळे तो विचार करतो की मला युद्धासारखं निंद्य कर्म जर का करायचं नसेल आणि ज्ञान घ्यायचं असेल, तर मला एकांतात जाऊन एकटं राहून ग्रंथ वाचून स्वाध्याय करून तिथे मनन करायला हवं.
आता कृष्ण अर्जुनाला तिथे काय समजवतात की क्षत्रियाचा धर्म आहे युद्ध करणं हा, आणि हे कार्य न करता तू जंगलात जाऊन जर का ज्ञान संपादन करशील असं म्हणतोयस, पण तुझी अजून चित्तशुद्धी झालेली नाही. म्हणजे तुझे जे क्षत्रियत्वाचे जे गुण आहेत ना ते तुझ्यात आहेतच. जंगलात जरी गेलास आणि एखाद्या ब्राह्मणासारखं कार्य करायचं असं तू म्हणतोयस, ज्ञान ज्ञान घेणं मनन करणं त्याच्यावरती, परंतु तुझं मन मात्र अजूनही क्षत्रियत्वाच्या विचारांनीच भरलेलं आहे. जंगलामध्ये जाशील शरीराने, तरी मनातले हे जे विचार आहेत, तुझी क्षत्रिय वृत्ती आहे ती तुझ्या बरोबर राहणारच. आता जंगलामध्ये कोणी प्राण्याने कोणावर हल्ला केला किंवा कोणाला वाट अडवून लुबाडायचा प्रयत्न केला, तर त्यांच्या संरक्षणासाठी तुझं शस्त्र उचलशीलच, कारण क्षत्रिय म्हणून तुझा तो गुणच आहे. मग आता इथे युद्धभूमीमध्येच आहेस, तुझ्या हातात शस्त्र आहे, राज्य परत घेण्याच्या हेतूने तू युद्धाला इथे आलेला आहेस, मग युद्ध कर, माघार घेऊ नकोस. क्षत्रियासाठी युद्ध करताना वीरगती आली तरी ते चांगलं असतं युद्ध सोडून जाण्यापेक्षा. आता हे कृष्णांनी अर्जुनाला समजावलंय की आपल्या प्रत्येकाच्या कार्यात काहीतरी दोष आहे, म्हणून दुसऱ्याचं कार्य न करता स्वतःच्या कर्तव्यात दोष जरी असला तरी तेच कार्य करणं हे हितावं असतं. म्हणजे क्षत्रियाने अनेकांची हत्या करावी लागेल त्यापेक्षा ब्राह्मणाचं कर्तव्य बरं आहे, तो कोणाचीच हत्या करत नाही, म्हणून स्वतःच्या कर्तव्याचा त्याग करू नये. प्रत्येक कार्यामध्ये काहीतरी दोष आहेतच. आणि कृष्णाने अर्जुनाला हेही सांगितलं की तुला तुझ्या नातेवाईकांच्या बद्दल करुणा वाटते, त्यांची हत्या होईल याचं दुःख तुला होतंय, म्हणून तू युद्धातून माघार घ्यायचं ठरवतोयस. पण अर्जुनाला करुणा वाटली म्हणून त्याने माघार घेतली हा विचार कोणीच करणार नाही. उलट दुर्योधन इत्यादी तुझी थट्टाच करतील की आम्हाला घाबरून अर्जुनाने युद्धभूमीतून पलायन केलं, आणि अशा थट्टेने तुला अपमानित झाल्यासारखं वाटून तू प्रतिक्रिया देशील, म्हणजे शस्त्र उचलशीलच. त्यामुळे हा विचार सोड आणि राज्य परत मिळवण्याच्या विचारानेच इथे आला आहेस, त्यानुसार त्वेषाने शौर्याने हे युद्ध लढ. आता हे जरी समजावून सांगितलं कृष्णांनी अर्जुनाला की कर्मयोग, कर्मयोग म्हणजे काय, कर्म करणं, युद्ध करणं कृष्णांच्या आदेशानुसार, हे कर्मसन्यासापेक्षा म्हणजे युद्धाचा त्याग करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे, हे जरी समजवलं आहे तरी ते अर्जुनाला अजून समजलेलं नाहीये. त्यासाठी कृष्णांनी त्याला हा ध्यानयोग सांगितला की जंगलात जाऊन एकांतात राहून ज्ञान संपादन करण्यासाठी कुठला विधी त्याला करावा लागेल हे सविस्तर समजावून सांगितलंय. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार हे पाळल्यानंतर धारणा ध्यान आणि समाधी ही पूर्ण प्रक्रिया आहे ज्याद्वारे मनाला त्याला संयमित करावं लागेल, तेव्हाच हे ज्ञान घेणं त्याला शक्य होईल. अस्थिर आणि अशांत मनाने ज्ञान घेता येणार नाही, म्हणून मन संयमित करण्यासाठी या अवघड अशा ध्यानयोगाचं सविस्तर वर्णन कृष्णाने अर्जुनाला करून सांगितलं. आणि अर्जुनाची जी क्षत्रिय मानसिकता बदलून त्याला ज्ञान संपादन करायचं असेल तर त्याला हा ध्यानयोग करावा लागेल, अन्यथा नुसतंच जंगलात जाऊन ग्रंथ वाचल्याने काहीच साध्य होणार नाही. विहित कर्म सोडून गेल्याने तेही त्याच्यासाठी योग्य असणार नाही, आणि जंगलात जाऊन काही असाच जंगलात गेला तर त्यानेही काही लाभ होणार नाही. यापेक्षा विहित कर्म जे युद्ध आहे ते केलंस तरच तुझ्यासाठी हितावह राहील, हे कृष्णाने अर्जुनाला समजावलेलं आहे. आता काल आपण ह्याच्या अष्टांग योगाच्या 8 पायऱ्यांबद्दल जाणून घेतलेलं आहे. आता पुढे कृष्ण अर्जुनाला ज्ञान देतील याबद्दल ते आपण आज समजावून घेऊया. तर आपण त्या श्लोकाच्या स्लाइड वरती जाऊ आता. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक मिनिट, मी जरा हे वाईड करते. हो. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितन्नातिनीचै चैलाजिनकुशोत्तरम् तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जात् योगम आत्मविशुद्धये. योगाभ्यासासाठी मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंतरावे आणि ते मृगचर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावर किंवा अत्यंत खालीही असू नये. तसेच ते पवित्र स्थळी असावे. त्यानंतर योगी पुरुषाने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिये, क्रिया यांचे संयमन करून मनाला एकाग्र करून
हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यास करावा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे सांगितलंय की साधकाने कुशागवतापासून तयार केलेल्या आसनावरती बसलं पाहिजे. आता हे सगळं अष्टांग योगाची विधी आहे की त्याने अभ्यास कसा करायचा, कुठल्याच ठिकाणी जाऊन करायचा. आपण जाणून घेतलंय की एकांत स्थळ त्याला निवडावं लागतं साधकाला, कुटुंबापासून गृहत्याग करून असं जंगलामध्ये जाऊन एखाद्या नदीच्या किनारी वगैरे हे असे बसत असत. अनेक वर्षानुवर्ष ही साधना या प्रकारे ते करत असत. आता ही विधी कशी करायची, हे ध्यान किंवा समाधी या स्तरापर्यंत जाण्यासाठी हा अभ्यास सुरू कसा करायचा याबद्दल ही आपल्याला वर्णन हे सांगितलेलं आहे. तर साधकाने कुशागवतापासून तयार केलेल्या आसनावर बसलं पाहिजे. कुशासनावरती चर्म आच्छादित करावं. मृगचर्माचा काय उपयोग आहे, कारण कीटक असतात, मुंग्या असतात, किडे असतात काही जमिनीवरती, ते या मृगचर्माजवळ येत नाहीत. तर त्यामुळे साधक एका ठिकाणी बसून आता त्या आसनामध्ये स्थिर राहू शकतो. पद्मासनामध्ये बसल्याने पाठीचा कणा ताठ राहतो, डोकं मान सर्व एका रेषेत राहील असा तो बसतो, डोळे अर्धोन्मिलित ठेवून बसतो. आता पूर्ण डोळे बंद केले तर झोप येऊ शकते आणि पूर्ण उघडे ठेवले तर लक्ष आजूबाजूला जाऊ शकतं. तर त्यामुळे पूर्वी असे हे योगीजन एखाद्या पवित्र स्थळी, प्रयाग आहे, मथुरा आहे, वृंदावन आहे, अशा ठिकाणी एका नदीच्या किनारी एकांत स्थळ असं निवडून ते योगाभ्यास करत असत. आणि त्यासाठी धैर्य पाहिजे होतं, अर्थातच आत्मसंयम खूप महत्वाचा होता. आता इथे आपण बघतोय की ज्या वेळेला अशा प्रकारे योगी सतत कृष्णांचं स्मरण करत असे, म्हणजे योगाच्या अभ्यास त्याने सुरू करतो अशा प्रकारे, त्यावेळेला मग तो प्रगत पायरीपर्यंत पुढे पोचतो, योगारूढ अवस्थेपर्यंत जाऊ शकतो. तर जेव्हा आता मन त्याचं पूर्णपणे कृष्णांवरती केंद्रित आहे तेव्हा ते वर्तमानातच स्थित असतं. मन अस्थिर असल्याने ते कधी भूतकाळात जातं, कधी भविष्य काळाचा विचार करतं, असं भरकटतं. म्हणून प्राणायामाचा अभ्यास सांगितलाय. आणि हा अभ्यास करताना श्वास उच्छ्वास झाला पाहिजे आणि उच्छ्वास श्वास झाला पाहिजे. असं करू शकल्याने मन पूर्ण स्थिर होऊ शकतं, असं वर्णन केलेलं आहे इथे. म्हणजे ही कशी समाधीच्या आधीची स्थिती आहे आणि या स्थितीचा अनुभव आपल्याला नसल्याने नेमकी ही स्थिती काय आहे हे म्हणजे की जिथे श्वास उच्छ्वास होतो आणि उच्छ्वास श्वास होतो हे आपण समजू शकत नाही. पण तो ही क्रिया हा जो साधक आहे हा तो करू शकतो, कारण श्वासावर त्याने ध्यान केंद्रित केलेलं असतं त्याच्या आणि त्यामुळे तो सराव आपला सुरू ठेवतो अशा प्रकारे. आणि काही काळ त्याची आता ही अशी स्थिती टिकते, पण तरी तो सराव आपला पुढे सुरू ठेवल्याने आता तो प्रगती करू शकतो. आता या स्थितीमध्ये म्हटलं आहे की त्याच्या मनामध्ये विचार येतात आणि निघून जातात, टिकत नाहीत विचार मनामध्ये. मनामध्ये येणारे विचार थांबले पूर्णपणे, अशी स्थिती एक तो गाठू शकतो आता काही काळाने. म्हणजे मनामध्ये कृष्णांच्या शिवाय इतर कुठलेही भौतिक विचार आता येत नाहीत, अशी स्थिती पर्यंत प्रगत होत असतानाची आता ही त्याच्या आधीची स्थिती आहे. त्यामुळे विचार येतात आणि निघून जातात, फार काळ हे टिकत नाहीत. आता सर्वसाधारण मनुष्याच्या मनामध्ये येणारे विचार आणि आता ही जी अवस्था त्या योगीची आपण बघतोय, तर त्याचं वर्णन आपण जे समजून घेतो ती खूप वेगळी आहे. सर्वसामान्य मनुष्याच्या मनात एकाच वेळी अनेक विचार येतात आणि ते खूप तीव्रतेने येतात. काही विचार परत परत मनात येतात, ज्याला आपण चिंतन म्हणतो. तर तोच विचार सतत येत राहतो, म्हणून त्याला चिंतन करणं. आता त्याच गोष्टीच्या विषयांचं चिंतन केल्याने तो विचार दृढ होतो आपल्यामध्ये आणि मग त्यावरती इंद्रियांच्या द्वारे थोड्याच वेळाने कृती पण होते. म्हणजे त्या विचारांचा वेग एवढा असतो की इंद्रियांना त्यावर कृती करावीच लागते, म्हणून त्याला आवेग म्हटलं जातं. मग तो वाणीचा आवेग असेल, क्रोधाचा असेल किंवा जिभेचाही आवेग असेल, पण तो अतिशय तीव्र असतो आणि विचार कुठून सुरू होतो, सर्व मनातून सुरू होतो. पण योगी जो या स्थितीपर्यंत प्रगत आहे साधनेच्या द्वारे, यम नियम आदींचं कठोरपणे पालन करून त्याच्या मनात अत्यंत संथ गतीने हळूवार असे विचार येतात आणि तेवढ्याच हळूवारपणे ते निघून जातात. ते विचार थांबत नाहीत. जसं सामान्य माणसाच्या बाबतीत होतं की विचार थांबतच नाहीत. आता ह्या माणसाच्या मनामध्ये हे विचार थांबत नाहीत, पण सामान्य मनुष्याच्या मनामध्ये विचार रेंगाळतात, वारंवार परत येतात आणि विचार ह्याच्या मनात थांबतच नाहीत. त्यामुळे त्या विचारांचं चिंतनही होत नाही. त्यामुळे एकाच जागी बसून इतर कुठल्याही विचारांवरती कृती न करता भगवंतांवर ध्यान हा आता केंद्रित करू शकतो.
विचार करा, जसं आता एखादा तलाव आहे, त्याचं पाणी कसं शांत असतं, निस्तब्ध असतं, अगदी संथ असतं. आपण बघितलं तर आपल्याला त्याच्यावरती असे तरंग म्हणजे असे हळूवारपणे उमटताना दिसतात. पण अचानक असा भूकंप आला, धरती हल्ली, तर कसं तलावातलं पाणी एकदम लाटा येतील, उचंबळू लागेल. म्हणजे ही जी खूप हालचाल होत असलेली पाण्याची स्थिती आहे ना, ती म्हणजे सामान्य मनुष्याचं मन आहे. आणि शांत संथ तरंग उठणारी जी अवस्था आहे ना, ती या योगीच्या मनाची अवस्था आहे. आणि ही प्राप्त करायला त्याला वर्षानुवर्ष, कधी कधी अनेक जन्म अष्टांग योगाचा अभ्यास करावा लागतो. आणि या उलट स्थितीमध्ये अतिशय विचलित अस्थिर अवस्था जी म्हटलेली आहे, ज्याला आपण टर्ब्युलंट माइंड म्हणतो, ती एखाद्या मानसिक रोग्याची अवस्था असते, त्याच्या मनाची अवस्था असते. आणि ही स्थिती गाठण्यासाठी आता हा योगी जो ही मनाची स्थिती प्राप्त करू शकतो, तर त्याच्या मागे त्याची अनेक काळाची साधना असते आणि प्रत्याहार असतो. आता प्रत्याहार म्हणजे काय? मनाचा आहार हा कसा ठरतो? तर इंद्रियांनी आपण काय करतो यावर ठरतो. डोळ्यांनी काय बघतो, कानाने काय ऐकतो, जिभेने आपण कसला स्वाद घेतो, सगळ्यामुळे मन विचलित होऊ शकतं. म्हणून प्रत्याहाराचं महत्व आहे. आता म्हटलं जातं की 3 वेळा जो आहार घेतो तो रोगी असतो, 2 वेळा जो आहार घेतो तो भोगी असतो, आणि एकदाच जो आहार घेतो तो योगी असतो. तसंच योग्याने पूर्ण पोट भरेल असं खाऊ नये असं म्हटलंय. अर्ध पोट अन्नाने राहावं. 1/4 जागा त्याने पाण्यासाठी सोडावी, उरलेली जागा मोकळी त्याने वायूसाठी सोडावी असं सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे आहार घेतला तर त्याची साधना योग्य प्रकारे तो करू शकतो. आता या आहारामध्ये जर का त्याने बदल केला तर कधी वायू वाढल्याने त्याचं लक्ष लागणार नाही. आहार घेतला जास्त तर त्याला झोप येईल. म्हणजे असे बरेच परिणाम होईल त्याच्या साधनेवरती. त्यामुळे हे त्याला अगदी काटेकोरपणे ह्याचं पालन करावं लागतं. प्रत्याहारामध्ये वाणीबद्दलही सांगितलंय, किती बोलायचं याचाही नियम आहे. पाहिजे तितकंच बोलायचं, म्हणजे वाणीचा संयम उपयोग झाला पाहिजे. आता हे सर्व पाळल्याने पुढे धारणा या पायरीपर्यंत तो पोचतो. आणि या ठिकाणी मन जराही विचलित न होता पूर्णपणे कृष्ण कमलांच्या चरणी त्याचं स्थिर होतं. आणि आता अशा प्रकारे ही आता त्याची सुरुवात आहे. धारणा ही सुरुवात असते समाधीच्या स्तरापर्यंत जायला. म्हणजे थोडाच वेळ त्याची ही अवस्था टिकू शकते. चरणांवरती त्याचं लक्ष केंद्रित होऊ शकतं. जेव्हा आता अधिक काळासाठी त्याचं ध्यान तिथे टिकून राहतं, 2 तास 4 तास अशा प्रकारे तो ध्यान करू शकतो, तेव्हा ध्यान या स्थितीपर्यंत येतो. जसं एखादे पणतीचं इथे उदाहरण दिलेलं आहे की वायूच्या ठिकाणी ती ठेवली असेल तर तिची ज्योत कशी सारखी हलत राहते. पण जिथे वारा नाही अशा ठिकाणी ही पणती ठेवली असेल तिची ज्योत स्थिर राहते. तसं ध्यान आहे. तासनतास योगी कृष्णांवरती लक्ष केंद्रित करून ध्यानस्थ राहू शकतो. आणि या पुढची पायरी म्हणजे समाधी, जिथे ही परिपूर्णता असते योगाची. समाधी ही अंतिम स्थिती म्हटली गेलेली आहे. आणि जेव्हा या स्थितीला योगी पोचतो तेव्हा अष्टांग योगाची परिपूर्णता असते. समाधी स्थितीला साधकाचं मन पूर्णपणे शांत असतं, कुठल्याही भौतिक इच्छा त्याच्या मनामध्ये उरत नाहीत. हृदयामध्ये स्थित परमात्म्याबरोबर तो जोडून घेतो, दिव्य आनंदाची प्राप्ती करतो. आणि ही अवस्था म्हणजे वर्षानुवर्ष सातत्याने केलेल्या तपस्येचं फळ असतं. आणि हे फळ प्राप्त करणं सोपं नाही. हृदयामध्ये स्थित परमात्म्याचं दर्शन तेव्हा त्याला त्या स्थितीमध्ये होऊ शकतं. आणि त्याचा आत्मा या परमात्म्याशी जोडून घेतो, म्हणजे परमात्मा रूपाचा साक्षात्कार या अष्टांग योगीला होऊ शकतो. तर आपल्याला हे म्हणजे हा जो अभ्यास आहे ना, हा सोपा नाहीये. यम नियम आसन प्राणायाम ह्या एकाहून एक अशा कठीण अवघड स्थितीमधून जेव्हा तो पार करतो तेव्हा धारणा ध्यान आणि समाधी या स्थितीपर्यंत तो जाऊन पोचतो. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समंकाय शिरोग्रीवन् धारयन्मचलं स्थिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन् प्रशान्तात्मा विगतभिर्ब्रह्मचारी व्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. योग साधकाने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे भयमुक्त, अविचलित तथा संयमित मनाने काम जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे
आणि मला जीवनाचे परमलक्ष्य करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे अष्टांग योगाचीच विधी सांगितलेली आहे. योग साधकाने कशा स्थितीमध्ये तो बसलाय बघा, पोस्चर ज्याला म्हणतो आपण, शरीर मान मस्तक ताठ रेषेत ठेवावे, नासिकाग्रेवरती स्थिर दृष्टीने पहावे, आणि शेवटची ओळ जर का तुम्ही बघितलं की हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष मानावे. म्हणजे इथे सर्व हा जो योग आहे ना, ह्याचा मूळ उद्देश काय आहे तर कृष्णांची प्राप्ती आहे, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तर आपण या श्लोकांची जेव्हा वर्णन वाचतो इथे तात्पर्यामध्ये, अनुवादामध्ये, तेव्हा श्रीला प्रभुपाद यांनी प्रत्येक जवळजवळ श्लोकाच्या तात्पर्यामध्ये आपल्याला हे समजावून सांगितलंय की अष्टांग योगाचं वर्णन आपण ऐकलं, त्याने गाठण्याची स्थिती आपण समजून घेतली, तरी भक्तियोगी जो आहे ना, या भक्तियोगाचं आचरण करीत त्याच ध्येयाची प्राप्ती करू शकतो, जे ध्येय एखादा योगी अष्टांग योगाच्या अवघड तपस्याने गाठण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यासाठी श्लोकांची तात्पर्य जी या ध्यान योगाची आहे श्रीला प्रभुपादांनी लिहिलेली, ते आपण सगळ्यांनी वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याद्वारे आपण समजू शकतो की आपल्याला अष्टांग योगाचा खडतर मार्ग हा अवलंब करण्याची गरज नाही, आवश्यकता नाहीये. भक्तियोग करीतच कुटुंबाबरोबर राहून, नोकरी व्यवसाय सांभाळत, आपल्या जबाबदाऱ्या सांभाळत, कृष्णांबरोबर जोडून घेतल्याने आपण या प्रगत स्थितीपर्यंत पोहोचू शकतो, ज्या स्थितीला पोचायला अष्टांग योगाला अनेक जन्मही लागू शकतात. कारण यम नियम आसन प्राणायाम या हे जे आपण वर्णन ऐकलं, यावरून समजतं की या मार्गाचं पालन करणं हे अजिबात सोपं नाहीये. आणि दुसरं हे समजू शकतो आपण की या स्थितीने काय करायचंय, म्हणजे एंड रिझल्ट काय आहे तर कृष्णांची प्राप्ती आपल्याला व्हायला पाहिजे. कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्याची ही प्रगत अवस्था आहे, इंद्रियांना बलपूर्वक संयमित करून. पण इंद्रियांना कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलं तर तेव्हाही ती संयमित होऊ शकतात. हे महत्व आपल्याला श्रीला प्रभुपादांनी श्लोकांच्या तात्पर्यामध्ये तुलनात्मक दृष्टीने सांगितलेलं आहे. आता आपल्याला हे समजतं की कृष्ण भावना भावित व्यक्ती हा सर्वात उत्तम योगी असतो. आणि मुख्य म्हणजे आपण आता अधिक तर आपल्यातले गृहस्थाश्रमी आहेत, ते भक्तियोग करू शकतात. पण हा ज्ञानयोग आहे किंवा ध्यान योग आहे, या मार्गामध्ये ते प्रवेश करू शकत नाही. ज्ञानयोगासाठी लागणारी बुद्धीची एकाग्रता गृहस्थ आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून आणू शकत नाही. त्याला बऱ्याच गोष्टी त्याच्यासाठी त्याग कराव्या लागतात ही एकाग्रता आणण्यासाठी. म्हणजे गृहस्थाच्यासाठी हा मार्ग अवघड आहे. ध्यानयोग आणि ज्ञानयोग या दोन्ही मधून तो जाऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट आपण बघितली तर इथे आता आपण नेहमी बघतो की कितीतरी ठिकाणी मेडिटेशनचे सेंटर असतात, क्लासेस इत्यादी घेतले जातात, त्याचे फायदे सांगितले जातात. पण आता इथे आपल्याला या श्लोकामध्ये स्पष्टच सांगितलंय की ध्यानयोग हा गृहस्थाश्रमियांसाठी नाहीये, गृहस्थाश्रमियांसाठी केवळ भक्तियोगाचा मार्ग आहे. पण तरीही भगवद्गीतेच्या या 6व्या अध्यायाचा संदर्भ घेऊन अनेक ठिकाणी चुकीचं मार्गदर्शन केलं जातं. हा ध्यानयोग कोणासाठी आहे हे व्यवस्थित समजून न घेताच ध्यान मेडिटेशन कसं उपयोगी आहे याचा प्रसार केला जातो. आता मेडिटेशन, गाइडेड मेडिटेशन, माइंडफुलनेस वगैरे असं काही काही वेगळी नावं त्याला दिली जातात. त्यामध्ये प्रकाशावरती, बिंदूवरती किंवा शून्यावरती ध्यान एकाग्र करायला शिकवलं जातं. पण इथे कृष्ण स्पष्ट म्हणत आहे, शेवटची ओळ जर का तुम्ही वाचली श्लोकाची 14व्या श्लोकामध्ये, मनहा संयम्य मत चित्तो युक्त आसीत मत्परः. म्हणजे काय, माझं हृदयामध्ये ध्यान करावं आणि मला जीवनाचं परम लक्ष मानावं. इथे कुठेही म्हटलेलं नाही की कुठल्या प्रकाशावरती, बिंदूवरती, शून्यावरती ध्यान एकाग्र करावं म्हणून. कृष्ण म्हणतात माझ्यावरती ध्यान एकत्र करावं. तो कृष्णांवरती ध्यान न करता इतर कुठल्या गोष्टींवर ध्यान लावल्याने फायदा होत नाही, आणि थोडा फायदा झाल्यासारखा वाटला तरी प्रगती होत नाही. आणि मुख्य म्हणजे यम नियम पाळल्याशिवाय डायरेक्ट ध्यान या स्थितीपर्यंत कोणीही पोहोचूच शकत नाही. अष्टांग योग हा क्रमशः एक एक पायरी चढत, म्हणजे क्रमशः क्रमाक्रमाने होत गेलेली प्रगती करण्याची ही स्थिती आहे. यम नियम न पाळता केवळ आसन प्राणायाम आणि ध्यान केल्याने मर्यादित लाभ मिळू शकतो. अष्टांग योगाचा विधी हा गृहत्याग करून, कुटुंबापासून दूर राहून, एकांत स्थळी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली यम नियम इत्यादी कठोरतेने पालन करत गाठण्याची प्रक्रिया आहे. काही मिनिटं सकाळी 20 मिनिटं आपण ध्यानाचा क्लास केला आणि दिवसभर मनाला वाटेल तसं मनमानी केली, इंद्रिय तृप्ती केली, तर त्याचा काहीच उपयोग होत नाही.
तर आता आपण लक्षात काय ठेवायला पाहिजे की कर्मयोग, ज्ञानयोग किंवा ध्यानयोग या एक एक पायऱ्या आहेत. जसं एखाद्या उंच स्थानावर आपल्याला पोचायचं असेल तर जिन्याचा वापर केला जातो. जिन्याच्या एक एक पायऱ्या चढत जाऊ तेव्हा त्या वरच्या उंच स्थानावर आपण पोचू. तशा या पायऱ्या आहेत. भगवत धाम हे ते समजा की ते उंच स्थान आहे आणि शेवटचा टप्पा म्हणजे भगवत धामामध्ये पोचायचा अंतिम पायरी ही भक्ती योगच आहे. म्हणजे भक्ती योग केल्याशिवाय भगवंतांची प्राप्ती होणारच नाही. मग भक्ती योग हा जर या उंच स्थानावर पोहोचण्यासाठी लिफ्टचा वापर करावा तसा आपल्याला सांगितलेला आहे. म्हणजे एकाच जन्मात प्रयत्न करूनही आपण ही परमोच्च अवस्था भक्ती योगाच्या द्वारे गाठू शकतो, भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. पण कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग याने ही परिपूर्ण अवस्था गाठायला अनेक जन्म लागू शकतात. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, समाधी ही स्थिती गाठणं एका जन्मात सोपं नाही. तर कृष्ण सांगतात की हा मार्ग अष्टांग योगाचा अत्यंत क्लेशदायक आहे. पण भक्ती योगात एका जन्मातच परमोच्च अवस्था गाठू शकतो साधक भक्तियोगी आणि भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. जसं लिफ्टचं बटन दाबलं की क्षणात ती आपल्याला 100व्या मजल्यापर्यंत पण नेऊन पोहोचवू शकते, तसा हा भक्तियोग लिफ्ट सारखा आहे. आणि ते बटन म्हणजे हरिनामाचा जप. प्रल्हाद महाराज आहेत, नंतर संत तुकाराम आहेत, खटवांग महाराज आहेत, अशा अनेक संत महाराजांची उदाहरणं आहेत ज्यांनी भक्तियोग श्रेष्ठ मानला आहे आणि त्यांच्या उदाहरणांनी त्यांनी दाखवून दिलंय. करायला अत्यंत सोपा, सहज, सुलभ आणि ध्येय प्राप्त करण्याची निश्चिती असणारा हा भक्तियोग आहे. 100व्या मजल्यापर्यंत पायऱ्या चढत जाऊ लागलो तर किती वेळ लागेल ह्याची कल्पना करा. आणि त्या मार्गामध्ये पतनाचा पण धोका आहे. म्हणजे अनेक जन्म लागू शकतील जर का आपण ध्यानयोगाच्या मार्गाने गेलो. आणि त्यासाठी सर्व संत महात्मे यांनी भक्तियोग श्रेष्ठ मानलेला आहे. समर्थ रामदास स्वामी सांगतात, मना सज्जना भक्ती पंथेची जावे. तुकाराम महाराजांनी सांगितलं, हेची थोर भक्ती आवडती देवा. आणि कृष्ण आता पुढे 18व्या श्लोकामध्ये म्हणतात की भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे भक्तीनेच केवळ मला तुम्हाला जाणता येईल. म्हणजे भक्ती योगाचा आमच्यासाठी जास्त हितकारक आहे हे आपल्याला समजू शकतं. आता पुढे बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. युञ्जन्नैवं सदात्मानै योगी नियतमानसः शान्तिर्निर्वाण परमां मत्संस्थामधिगच्छति. याप्रमाणे शरीर, मन आणि क्रिया यांच्या संयमाचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवत धामाची, श्रीकृष्णांचे जे निवासन आहे त्याची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जेव्हा शरीर, मन आणि इंद्रियांच्या द्वारे केल्या जाणाऱ्या क्रिया या अभ्यासाच्या द्वारे संयमित केल्या जातात तेव्हा भौतिक अनासक्ती प्राप्त होते. भौतिकातून अलिप्त होण्यासाठी हा अभ्यास सांगितला गेलेला आहे. तर जेव्हा योगी अशा प्रकारे हा अभ्यास करतो एकांत स्थळी जाऊन तेव्हा त्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करणं हेच योगाभ्यासाचा अंतिम उद्देश आहे. तर इथे लक्षात घेऊया, भगवत धामाचा म्हणजे भगवत धामाच्या प्राप्तीचा उद्देश न ठेवता भौतिक ऐश्वर्यांची प्राप्ती व्हावी किंवा कुठल्या योग सिद्धींची प्राप्ती व्हावी, शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहावं, हा जर का उद्देश असेल योगाभ्यासाचा तर तो योगी म्हटला जात नाही. जेव्हा भौतिक अनासक्ती होईल, कुठलीही भौतिक इच्छा त्याच्या मनात असणार नाही आणि मग तो योगाभ्यास करेल तेव्हाच भगवत धामात जाण्यास तो पात्र ठरेल. आता हा पुढचा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. नात्यश्नतस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्नतः न चातिस्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. हे अर्जुना, जो अत्याधुनिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो आणि जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही तो योगी होण्याची शक्यता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की या अष्टांग योगीला जेव्हा प्रगत अवस्था गाठायची असेल तर प्रत्याहार करावा लागतो. सगळ्या गोष्टी त्याला आवश्यकतेपुरत्याच तो करतो. आता इथे म्हटलंय जो अत्याधिक खातो किंवा अगदी कमी खातो.
आणि खूप झोपतो किंवा पुरेशी झोप घेत नाही असा व्यक्ती भौतिक जगातही यशस्वी होऊ शकत नाही, आपल्याला माहितीये. तर श्रीला प्रभुपाद यांनी आपल्याला रोज काही पाळायचे नियम सांगितलेत बघा. जसं आपल्याला सांगितलं जातं मंगल आरतीसाठी उपस्थित राहायला आवश्यक आहे, सकाळी श्रीमद भागवतम वाचावं, संध्याकाळच्या वेळेला भगवद्गीता वाचावी, 16 माळांचा जप रोज करण्याचा प्रयत्न करावा. आता हे नियम आपण काटेकोरपणे पाळू शकत नसलो तरी थोडा वेळ तरी वाचायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचा रोज आपण काही ना काहीतरी अभ्यास करण्याचा प्रयत्न असायला पाहिजे. केवळ कृष्ण प्रसादच खायचा असाही नियम पाळायला आपल्याला साधकांना सांगितला जातो, तेव्हा आपली आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. तर श्रीला प्रभुपाद यांनी सांगितलेल्या या गोष्टी आपल्याला हळूहळू दिनचर्येमध्ये आणल्या पाहिजेत. कृष्णांकडे जायला आपण जर का गंभीर असू तर, म्हणजे आपली इच्छा हवी तशी, तेव्हाच मार्ग पण आपल्याला मिळतो. आता भौतिक जगामध्ये बघा, काही जणांना वजन कमी करायचं असतं तर ते रोज व्यायाम करतात, अगदी खाण्याची रिस्ट्रिक्शन्स पाळतात, आणि हे सर्व गंभीरतेने त्यांनी पाळलं तर 2-3 महिन्यात त्याचे परिणाम पण दिसतात. म्हणजे मनुष्य दृढनिश्चयी झाला तर हे शक्य होतं. बरं, वजन कमी करणं ही भौतिक स्वरूपाची गोष्ट आहे. एकदा कमी केलं की ते कायमचं तसंच टिकेल असंही होत नाही. व्यायाम पथ्य सोडून दिलं तर पूर्ववत वजन वाढू शकतं. पण कृष्ण भावनेमध्ये केलेले प्रयत्न हे तसे नसतात, ते शाश्वत असतात, कारण आत्म्यावरती प्रभाव टाकत असतात ते. आणि आपल्या प्रयत्नांमध्ये मात्र आपण गंभीर असणं आवश्यक आहे. सकाळी मंगल आरतीला उपस्थित राहिलं, पण दिवसभर जर का भौतिक विषयांच्याच चर्चा केल्या, टीव्ही, सिनेमा, मनाला वाटेल तसे भोगांच्या विषयांचं मनोरंजन घेत केलं, तर तसं ते योग्य नाही. कृष्ण भावनेबद्दल आपल्याला गंभीरतेने, म्हणजे आपल्या जीवनाला तसं वळण दिलं गेलं पाहिजे. कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून इंद्रियांनी जे काही ग्रहण करू ते कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून केलं पाहिजे. म्हणजे तशा प्रकारे म्हणजे जे काही करायचं ते कृष्णांच्या संबंधित असलं पाहिजे, हा विचार तिथे साधकाचा असायला हवा. बघा, विद्यार्थ्यांचं उदाहरण आपल्याला अगदी खूप समर्पक वाटतं. अनेक ठिकाणी मोठ्या परीक्षेची जेव्हा ते तयारी करत असतात, ती परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण होणं हे त्यांचं ध्येय पक्क असतं. मग तर तयारीही ती तशीच मन लावून करतात, आणि जोपर्यंत ध्येय गाठत नाही तोपर्यंत आपल्या दिनचर्येत ते बदल करत नाहीत. परीक्षेचा अभ्यास केंद्रस्थानी ठेवून ते सगळ्या गोष्टी करत असतात. मग प्रयत्न एवढे जर का एकाग्रतेने केलेले असतील तर त्यांना ध्येय प्राप्तीही होते. मग जर व्यक्ती आध्यात्मिक प्रगतीसाठी गंभीर असेल तर तोही हळूहळू आपली दिनचर्या तशीच बनवेल जिथे कृष्ण केंद्रस्थानी आहेत, आणि ज्या गोष्टी कृष्ण भावनेत प्रगती करायला सहाय्यक आहेत अशा अशा गोष्टींचा आपल्या दिनचर्येत तो समावेश करेल. आणि ज्या गोष्टी आता कृष्ण भावनेपासून दूर नेतात त्यांना तो करण्याचं टाळेल. परीक्षेचा अभ्यास म्हणून वेळच्या वेळी झोपणं, उठणं, वेळच्या वेळी अभ्यास करणं, उगीच बाहेर जाणं टाळणं, बाहेरचं खाणं टाळणं, मनोरंजन, सोशल मीडिया, आता हे कसं तो विद्यार्थी करतो तेव्हा म्हणजे परीक्षेचा अभ्यासाला केंद्रस्थानी ठेवून तो करत असतो. तसंच जेव्हा साधक कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून आपलं जीवन आखतो तर तेव्हा तो यशस्वी होतो आणि आध्यात्मिक उन्नतीही करू शकतो. तर त्याच जसं हे अत्याहाराचं महत्व आहे, तसंच अनेक इंद्रियांनी जे काही आपण ग्रहण करू त्या सगळ्याच महत्व आहे. कृष्ण भावना भावी जीवन जगण्याचं वळण आपल्या जीवनाला दिलं गेलं पाहिजे, आणि असा व्यक्तीच प्रगती करू शकतो. जो आवश्यकतेपेक्षा अधिक खातो त्याची झोपही जास्त असते, आणि अधिक झोप म्हणजे आळस. आता ही सर्व तमोगुणाचा प्रभाव असल्याची लक्षणं आहेत, आणि तमोगुणी व्यक्तीची मात्र प्रगती होऊ शकत नाही. आपल्याला कमीत कमी सत्वगुणामध्ये असणं आवश्यक आहे जर का आध्यात्मिक प्रगती करणं आपली इच्छा असेल तर. आता 17वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार किंवा कर्मणूक आणि कर्म करण्याच्या प्रयत्नात नियमित असतो तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचा विनाश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 16व्या श्लोकामध्ये जी आपल्याला गोष्ट कृष्णांनी सांगितली तीच एका वेगळ्या पद्धतीने या 17व्या श्लोकामध्ये सांगितली आहे, की कोणता व्यक्ती योग करून दुःखाचा विनाश करू शकतो. दुःख का आहेत? कारण मनात खूप इच्छा आहेत आणि त्या भोगल्या तरी समाधान मिळत नाही, सतत काहीतरी कमी जाणवतच राहते, पूर्ण समाधान मिळू शकत नाहीये, म्हणून दुःख आहे.
आता इथे काय काय सांगितलंय बघूया. पहिलं सांगितलंय युक्त आहार. आता युक्त म्हणजे काय, तर रेग्युलेटेड, म्हणजे नियमाने, वेळच्या वेळी, एका ठराविक प्रमाणात, आणि मितहारी आणि हितकारी पदार्थ साधकाने खायला पाहिजेत. तसंच त्याच्यासाठी लाभकारी ठरतं. आता हितकारी पदार्थ खाणं, अन्न पदार्थ खाणं हे सगळ्यात अवघड आहे. कारण तसा आपल्या आवडीचा पदार्थ समोर आला तर तो आपण अधिक प्रमाणात खाल्ला तर सकाळी उठून जप करणं, मंगल आरतीला उपस्थित राहणं हे साधकाला अवघड होतं. तर श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की सात्विक आहार साधकाने घेतला पाहिजे. ताजं शिजवलेलं अन्न जे पचायला हलकं आहे, जे शरीराला पोषण तर देईल, बल देईल, आयुर्वर्धकही असेल, आणि असं अन्न कृष्णांना अर्पण करून जेव्हा प्रसाद म्हणून खाल्ला जातो तेव्हा मेंदूच्या पेशी या अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करतात आणि असा व्यक्ती आध्यात्मिक प्रगतीकडे वळू शकतो. आपण म्हणतो ना, जसा मनुष्याचा आहार असेल तसंच त्याचं मनही असेल, आणि शांत मन असेल तर मग तो म्हणजे पुढे आध्यात्मिक प्रगती करू शकेल. तर प्रसाद ग्रहण करण्याचं हे खूप महत्वाचं आहे की मन शांत होण्यास त्याने मदत होते. आता युक्त विहार. विहार म्हणजे काय, तर करमणूक, रिक्रिएशन, त्याच्याबद्दल सांगितलंय. हे पण कृष्ण भावनेशी संबंधित पाहिजे. भौतिक करमणुकीची साधनं त्याने वापरू नयेत. सिनेमा, नाटक, पार्टी, शॉपिंग इत्यादी गोष्टींबद्दल इथे करमणूक म्हटलेलं नाहीये. जी काही असेल तर ती भगवंतांच्या संबंधितच आहे. कृष्णांबद्दलचं एखादं पुस्तक वाचणं, आपलं काही कौशल्य वापरून कृष्णांच्यासाठी हार तयार करणं, कधी मंदिरामध्ये सजावटीसाठी, डेकोरेशनसाठी लागणारी कुठली वस्तू आपण आपल्या हाताने तयार करणं, कधी एखादा नवीन पदार्थ करून कृष्णांना अर्पण करणं, कधी श्लोक पाठ करणं, म्हणजे या सर्व ऍक्टिव्हिटीज कृष्णांच्या संबंधित असल्या पाहिजेत, भौतिक करमणुकीच्या असू नयेत. आता युक्त चेष्टस्य कर्मसु म्हणजे काय, तर निर्वाहाकरता अत्याधिक प्रयास करणं हेही लाभकारी नाही साधकासाठी. भौतिक लाभ प्राप्तीसाठी अत्याधिक प्रयास करू नयेत असं सांगितलंय. नियमितपणे आपण श्रवण कीर्तन जर का करत नसू तर मायेच्या प्रभावाखाली येतो आणि भौतिकाकडे आपला कल वाढतो. म्हणजे कोणी व्यक्ती आता जो अर्थार्जन करतो तो कृष्ण सेवेत हे जर का धन वापरत नसेल तर तो निश्चितपणे मग स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी वापरेल, कारण मायेचा प्रभाव त्याच्यावरती होणार. म्हणून कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यासाठी श्रवण कीर्तन हे व्हायलाच पाहिजे. युक्त स्वप्नावबोधस्य असं म्हटलंय. आता म्हणजे काय, तर योग्य वेळी झोपणं, योग्य वेळी उठणं, तर त्यामुळे व्यक्ती दुःखाचा विनाश करू शकते. आता हे समजून घेऊया की ज्यावेळी आपल्याला भूक लागते ती वेळ पाळून आपण प्रसाद जर का ग्रहण केला तर मग आपलं शरीर जे आहे ना ते चांगलं राहतं, भक्तीमध्ये बाधा आणत नाही. पण भुकेची वेळ आपण टाळली तर शरीरामध्ये रोग उत्पन्न होतात कालांतराने. तसंच झोपेचं आहे, योग्य वेळी झोपलो तर शरीराला आराम मिळतो आणि शरीर आपलं बाधा बनत नाही. शरीराकडे लक्ष देणं का महत्वाचं आहे, कारण ते साधन आहे आपल्यासाठी, माध्यम आहे ज्याद्वारे आपण आत्म्याला भगवत धामाची प्राप्ती करवून देऊ शकू. तर या सर्व गोष्टी नियंत्रितपणे रेग्युलेटेड असाव्यात असं सांगितलेलं आहे. आपल्या भक्तिरूपी जीवनाची तुलना आपण एखाद्या वृक्षाशी केली तर जी वृक्षाची मुळं आहेत ना, म्हणजे ती आपली साधना असते. ती आता वरून मुळं दिसत नाहीत वृक्षाची आपल्याला, पण त्या एखाद्या भव्य वृक्षाला ती तोलून धरतात, पाया असतो जणू, तशी ही आपली साधना असते. मग आपला नियमित जप असेल, श्रवणम कीर्तनम असेल, इतर ज्या सेवा करत असू, तर या सर्व आपल्या साधनेच्या अंतर्गत येतात. आणि जेवढी आता आपली ही साधना असेल, जसं आता वृक्ष म्हणतो ना, जेवढा आता तो पसरतो कालांतराने त्याला फळं पण येतात. तसंच ही साधना जेवढ्या चांगल्या प्रकारे होईल आपल्याकडून तेवढंच आपल्याला चांगली फळं, म्हणजे सेवेमध्ये आपल्याला भाग घेता येईल. कोणी आता मंदिरात सेवा करेल, कोणी कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करेल, कोणी आपल्या कुटुंबाला कृष्ण भावनेमध्ये जोडून घेईल. तर ही सर्व वृक्षाची फळं आहेत जी योग्य साधना म्हणजे पोषण आणि युक्त आहार विहार यामुळे ती मिळालेली आहेत. म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपण कृष्णांची सेवा करून आपली आध्यात्मिक उन्नती होऊ शकेल, आपल्याला आनंदही मिळेल. दुःख व्यक्ती कधी भोगतो, जेव्हा अनियंत्रित भौतिक इच्छा असतात त्याच्या, आणि त्या करतानाच त्याला दुःख प्राप्त होतं. पूर्ण केली तरी दुःख होतं, पूर्ण झाली नाही तरी दुःखच दुःख असतं. पण जे मन आता कृष्णांशी जोडलेलं आहे ते मात्र अनुभव शांतीचा प्राप्त करू शकतं, आणि त्या शांतीला नैष्टिकी शांती म्हणजे जी शांती ढळत नाही. कृष्णांच्या बरोबर जोडलं गेल्याने असा मनुष्य सदैव तृप्त असतो, शांत असतो आणि अशा नैष्टिकी शांतीचा अनुभव करत असतो. पुढचा बघू, 18वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा विनयितं चित्तम् आत्मन्येवावतिष्ठते
निःस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. योगाभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षांपासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो, तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात इथे सांगितलंय की योगी योगाभ्यासाने इंद्रियांचं संयमन करतो तेव्हा तो भौतिक आसक्तीपासून मुक्त होतो. आता साधारण मनुष्य ज्या इंद्रिय उपभोगांच्या इच्छा ठेवतो त्यांच्यापासून हा योगी मुक्त असतो. जसं आता एका भौतिक व्यक्तीची इंद्रिय उपभोगाच्या विषयाने विचलित होतात, तसा हा योगी विचलित होत नाही, तेव्हा तो योगयुक्त झाल्याचे म्हटलं जातं. म्हणजे इंद्रिय व मनाला कृष्णांच्या सेवेत नियोजित केल्याने हा योगी योगयुक्त होतो. इंद्रिय मनाला कार्यरत ठेवणे आणि तेही कृष्णांच्या सेवेत, हे महत्वाचे आहे. आणि अशा सर्व क्रियांचा त्याग करून केवळ डोळे बंद करून बसला आहे त्याने काही साध्य होत नाही. कृष्ण प्राप्ती करण्यासाठी कृष्णांच्या सेवेत इंद्रियांना व मनाला नियोजित करावं लागेल असं श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय. तर हा जो योगी आहे तो आपल्या मनाला नियंत्रणात ठेवतो, योगाभ्यासाच्या द्वारे कठोर नियमांचं पालन करतो, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार इत्यादी करीत. आणि कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तो आपली इंद्रिय आणि मन कृष्णांकडे वळवतो, त्यांच्या सेवेमध्ये जोडून घेतो आणि तोच परिणाम अत्यंत सहजपणे प्राप्त करू शकतो. आता त्यासाठी मनाच्या आधी आपल्याला इंद्रियांना कृष्ण भावनेमध्ये जोडणं आवश्यक आहे, म्हणजे सोपं आहे जास्त. सुरुवात इंद्रियांनी केली पाहिजे, मन पटकन येणार नाही. जसं कोणी व्यक्ती आता मंदिरामध्ये आला दर्शनाला, डोळ्यांनी त्याने कृष्णांच्या अर्चविग्रहाचं दर्शन तो घेतो, पण त्याच वेळेला त्याच्या मनात कुठले तरी दुसरे विचार सुरू असू शकतात. मंदिरामध्ये जरी तो शरीराने असला तरी मन त्याचं बाहेर असतं, तेही येईल पण त्याला थोडा वेळ लागेल. आणि त्यासाठी हा युक्त आहार, युक्त विहार, वेळच्या वेळी उठणं झोपणं, सकाळी जप करणं, योग्य प्रमाणात खाणं, अधिक आहार न घेणं, वेळेवर खाणं, म्हणजे एक शिस्त आणि रेग्युलेशन, ह्याने ते मन संयमित होईल. मनाला आपण डायरेक्टली कंट्रोल करू शकत नाही. जसं आपण काल त्या पंख्याचं उदाहरण घेतलं ना, पंख्याला थांबवायचं असेल तर आपल्याला तो रेग्युलेटरचा वापर करावा लागतो, आपण आपल्या हाताने थांबवू शकत नाही. तसंच मनाला डायरेक्टली आपण संयमित करू शकत नाही. जेव्हा या शिस्त लावतो आपण मनाला, या सगळ्या गोष्टी करतो, युक्त आहार विहार, तेव्हा मग काय त्याचा परिणाम होतो, योगो भवती दुःख, हा सांसारिक दुःखांचा विनाश होतो, म्हणजे मन संयमित होतं आणि शांत होतं. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यत चित्तस्य युञ्जतो योगम आत्मनः. वायूचे संचालन नसलेल्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत राहतो, त्याप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जशी आता पणतीमधील ज्योत बघा, वारा नसेल तर स्थिरपणे संथपणे जळते, तसाच योग्याचं हे ध्यान कृष्णांवरती स्थिर असतं. अविचलितपणे तो कृष्णांवरती लक्ष केंद्रित करू शकतो. म्हणजे आता ही ध्यानाची स्थिती आहे, अविचलित एकाग्रता. धारणा ही ध्यानाच्या आधीची स्थिती आहे, ज्यामध्ये ही एकाग्रता काही काळ टिकणारी असते. पण ध्यान म्हणजे ती स्थिती टिकून राहते. आता कृष्णांच्या वरती अविचलितपणे तो ध्यान केंद्रित करू शकतो जास्त वेळासाठी. तर जशी पणतीमधील ज्योत कशी संथपणे तेवत असते, तसाच हा योगी ध्यान या स्थितीमध्ये टिकून राहू शकतो. जसं वारा नाही त्यामुळे ज्योत न हलता संथपणे तेवत राहते, तसंच योगीच्या मनामध्ये इतर कुठलेही डिस्ट्रॅक्शन्स नाहीयेत. तर त्यामुळे तो ध्यानस्थ राहू शकतो आणि या स्थितीमध्ये तो अविचलित असतो, असं आपल्याला सांगितलं इकडे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. पुढचे एकदम 2-3 आहेत ते एकत्र वाचू ना. हो हो हो, 20 ते 23. हम्म. हरे कृष्ण. यत्रो परमते चित्तन निरुद्धं योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति सुखम आत्यंतिकं यत्तत् तद्बुद्धि ग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः यल्लब्ध्वा चापरल्लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन
गुरुणापि विचाल्यते तं विद्या दुःख संयोग वियोगं योग संज्ञितम्. योगाभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात. या समाधी अवस्थेचे लक्षण म्हणून विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात तथा आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत मनुष्य दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये स्थित होतो. याप्रमाणे स्थित झाल्यावर तो सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर तो मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच यथार्थ मुक्ती आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ही प्रगत स्थिती जी योगारूढ अवस्था आहे त्याच्या अंतिम स्थितीबद्दल समाधीबद्दल इथे या श्लोकांमध्ये सांगितलंय. योगाची परमसिद्धीची ही अवस्था आहे. तर जो योगी या स्तरावरती अजिबात विचलित होत नाही, अंतिम अवस्था समाधीपर्यंत तो पोचतो. त्याची लक्षणं इथे ही सर्व वर्णन केलेली आहेत. समाधी या स्थितीला साधकाचं मन आता पूर्णपणे त्याच्या नियंत्रणाखाली असतं. कुठल्याही भौतिक इच्छा त्याच्या मनामध्ये उरत नाही. त्याच्या आत्म्याने आपल्या हृदयात स्थित परमात्म्याच्या बरोबर तादात्म्य साधलेलं असतं, जोडून घेतलेलं असतं. त्यामुळे तो दिव्य आनंदाची प्राप्ती करतो. आपण कृष्ण म्हणतो ना, सच्चित आनंद आहेत, आनंद पूर्णपणे आनंदमयी आहेत. आता अशा आनंदमयी स्वरूपाच्या बरोबर जोडून घेतल्याने अखंडित आनंद हा साधकही प्राप्त करत असतो. आणि ही अवस्था जी आहे वर्षानुवर्ष सातत्याने केलेल्या साधनेचं फळ असतं. आपण म्हटलं ना, आपली साधना जेवढी खोल असेल, मुळं जेवढी वृक्षाची खोल असतील तेवढा उंच वृक्ष ते पेलू शकतील. तर तसंच हे आहे की वर्षानुवर्ष सातत्याने केलेल्या साधनेच्या फळामुळे आता हा ही स्थिती गाठू शकतो. आणि हे काय फळ प्राप्त करणं सोपं नाहीये. हृदयात स्थित परमात्म्याचं दर्शन जेव्हा त्याला होतं तर तेव्हा आत्मा त्याचा या परमात्म्याशी जोडून घेतो आणि या परमात्मा रूपाचा साक्षात्कार जो म्हटलेला आहे सत आणि चित अवस्थेचा, तो या अष्टांग योगीला होऊ शकतो. आणि इथे म्हटलेलं आहे, पण जो या विरुद्ध स्थिती आहे, जो भौतिकाशी जोडलेला आहे, तो मात्र कष्टच भोगत असतो, दुःख भोगत असतो आणि भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून जेव्हा जर का मुक्ती पाहिजे असेल तर मात्र मनाला संयमित केलं पाहिजे. कारण मन हे या सगळ्या गोष्टीच्या मागचं कारण आहे. मनातच या इच्छा साठवल्या जातात, मनच विचार करतं आणि इंद्रिय ती क्रिया करायला प्रवृत्त होतात. आता या मनामध्ये विषय कुठला आहे? कृष्ण भावनेचा विषय दिला तर इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये कार्य करतील. मनाला भौतिक विषय दिला तर ती इंद्रिय तृप्तीमध्ये कार्य करतील आणि तसाच परिणामही आपण भोगू. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सनिश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्ण चेतसा संकल्प प्रभवान कामांस त्यक्त्वा सर्वान् शेषतः मनसैवेंद्रियग्रामं विनियम्य समन्ततः. मनुष्याने दृढ निश्चयाने आणि श्रद्धेने योगाभ्यासामध्ये युक्त झाले पाहिजे आणि योग मार्गापासून कधीच विचलित होऊ नये. त्याने मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूंनी संयमित केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे दृढ निश्चयी असण्याबद्दल सांगितलंय. दृढ निश्चय हा परत मनामधूनच तयार होतो. म्हणजे हा पूर्ण अभ्यास कसा मनाच्या शक्तीवरती केंद्रित आहे हे आपल्याला समजू शकतं. आता इथे म्हटलंय की साधकाने दृढ निश्चयी असायला हवं, धैर्य असायला हवं त्याच्याकडे. या मार्गावरती यशप्राप्ती सोपी नाहीये, त्यामुळे सहज यश मिळत नाही, म्हणून त्याने निरुत्साही होऊन उपयोग नाही. दृढ निश्चयाने योगाभ्यास करत राहायला हवा. ध्येय निश्चित असेल तर ध्येयाकडे वाटचाल करताना इतर कारणांमुळे विचलित होता कामा नये. त्याने ध्येय गाठताना ज्या गोष्टी त्याला विचलित करतात त्या निग्रहाने त्याने दूर सारल्या पाहिजेत. तर आता जसं आपण म्हणतो की एक पाऊल आपण कृष्णांकडे जायला उचलतो
उचलतो तेव्हा कृष्ण आपल्याकडे 10 पावलं जवळ येत असतात. तर त्यामुळे भक्ती मार्गातला हा आपला उत्साह जो असतो, आपला निश्चय असतो ना, तो आपल्याला कायम ठेवला पाहिजे. जीवनामध्ये चढ उतार, भौतिक जगात आहोत त्यामुळे चढ उतार हे येणारच आहे. भौतिक जगाचं स्वरूपच आहे द्वंद्व, सुख दुःख, हानी लाभ, जय पराजय. तर या चढ उतारावरती आपला निश्चय ढळू न देता प्रभुपादांनी सांगितलेले नियम आपल्याला पाळायला हवेत. एक प्रकारचं संयमित जीवन जगायला हवं. आणि यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं मन स्थिर हवं. जे कृष्णांवरती स्थिर असेल ना मन, तर ते त्या अवस्थेमध्ये टिकू शकतं. भौतिकातल्या कुठल्याही गोष्टीवरती मन एका ठिकाणी स्थिर राहूच शकत नाही. खूप चंचल असतं ते. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. शनैः शनैरुपरमेत् बुद्ध्या घृतिदुहि गृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किंचिदपि चिंतयेत्. हळूहळू क्रमशः मनुष्याने दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधीमध्ये स्थित झाले पाहिजे आणि याप्रमाणे मन केवळ आत्म्यावरती स्थिर करून इतर कशाचाही विचार करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ही जी साधना आहे ना, मग ती भक्ती योगाची असेल किंवा अष्टांग योगाची असेल, ही हळूहळू आपल्यामध्ये हे बदल झाले पाहिजेत. आपण लहान मुलांना बघतो बघा, कितीही वेळ ते खेळू शकतात. त्यांना आईने संध्याकाळी हाक मारली, अंधार पडला, घरी ये म्हणून सांगितलं तरी यायची त्यांची तयारी नसते. त्यांना दमतच नाहीत ते. म्हणजे मग आपण आता आई आहे, आईला महत्व माहिती आहे अभ्यास करण्याचं. ती कान पकडून खूप वेळ पहिल्यांदा हाका मारून बोलवण्याचा प्रयत्न करते. जेव्हा मुलगा येत नाही तेव्हा हाताला पकडून ती घरी आणते आणि त्याला कपडे स्वच्छ वगैरे बदलून आता अभ्यासाला बसवते. आता हा लहान मुलाची रुची कुठे आहे? खेळण्यामध्येच आहे. तो किती वेळ खेळू शकतो. पण आता आई त्याला जेव्हा रोज अभ्यासाला बसवते तेव्हा असं रोज रोज केल्याने आता नियमित अभ्यास करायची त्याला सवय लागते आणि हळूहळू क्रमशः मग अभ्यासामध्ये गोडी निर्माण झाल्याने तो आपल्या आपण अभ्यासामध्ये प्रगती करू शकतो. मग आईने हाक मारली जरी नाही तरी वेळच्या वेळी तो घरी येतो, अभ्यासाला बसतो, म्हणजे आता त्याचा संयम आला. तसंच हे आपलं मन आहे, एकसारखं इकडे तिकडे जात असतं. ते स्थिर करायला हवं आणि मनाला नियंत्रण करण्याचं कार्य बुद्धी करते. म्हणजे जरी मन इंद्रिय विषयभोगांकडे आकर्षित होत असली तरी मन हे बुद्धीच्या द्वारे इंद्रियांना संयमित करू शकतं, ज्याला प्रत्याहार म्हटलेला आहे. इंद्रिय तृप्तीच्या विषयांपासून दूर होणं किंवा या अष्टांग योगाच्या प्रगत पायऱ्या आहेत, धारणा, ध्यान, समाधी, यामध्ये या विकासामध्ये अडथळा आणणाऱ्या सर्व गोष्टींना दूर करणं, हे सर्व बुद्धीने कार्य होऊ शकतं. आता कृष्ण भावनेमध्ये आपण म्हणतो ना की आपले केलेले प्रयत्न खूप महत्वाचे आहेत. आपण या भगवद्गीतेच्या वर्गाला येतो, संध्याकाळी तुमच्यापैकी काही जण भगवद्गीता वाचत असतील, श्रीमद भागवतम वाचत असतील. हे सर्व प्रयत्न आत्म्याची शुद्धी करीतच असतात, हे आपण जाणलं पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या साधकाला वाटेल की आपण प्रगती करतो का नाही, आता रोज आपण हे करतोय पण माझी प्रगती ह्या भक्ती योगामध्ये होते आहे का नाही, हे आपल्याला असं प्रत्यक्ष लक्षणं जरी दिसली नाहीत पण रोज आपण हे जे कार्य करतोय ना, ही जी साधना करतोय, एक एक पाऊल उचलतोय, ही प्रगतीच आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. इथे म्हटलंय ना शनै शनै, हे जे शब्द आहेत ना, म्हणजे हळूहळू क्रमाक्रमाने ही ध्येयाच्या दिशेने केलेली वाटचाल आहे. कुठलाही संशय न बाळगता कृष्ण भावनेमध्ये आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे आणि त्यासाठी हा श्लोक लक्षात ठेवला पाहिजे. इथे माळ्याचं उदाहरण घेऊ शकतो बघा. तो फुलझाडांचं बीज मातीमध्ये पेरतो, त्याला पाणी देतो, काही दिवसांनी अगदी छोटी छोटी रोपं येतात, ती हळूहळू मोठी होतात. मग माळी योग्य वेळी त्याला खत देतो, त्या रोपांचं रक्षण करतो आणि मग योग्य ऋतूमध्ये फुलं येतात. तर ही सर्व वेळ घेणारी प्रक्रिया असते, पण उत्साहाने धैर्य ठेवून माळी बागेमध्ये काम करीत राहतो आणि त्याचं त्याला फळही मिळतं. तसंच कृष्ण भावनेमध्ये आपले प्रयत्न उत्साहपूर्वक, निश्चयपूर्वक आणि धैर्याने आपल्याला केले पाहिजे आणि कालांतराने त्याचे परिणामही दिसतात. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. यतो यतो निश्चरति मनश्चञ्चलम् अस्थिरं ततस्ततो नियम्यैतद् आत्मन्येव वशं नयेत्. आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते ओढून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आता मनाचा स्वभाव इथे या श्लोकात सांगितलाय की काय आहे, चंचलता, अस्थिरता हा मनाचा स्वभाव आहे. आता कोणी म्हणेल जप करताना माझं मन लागत नाही, कारण अस्थिरता हा मनाचा स्वभावच आहे. जसं हरिनामामध्ये जप मन लागत नाही हरिनामाचा जप करताना, तसं ते कुठल्या एका भोगातही लागत नाही. इंद्रिय तृप्तीचे विचार एकसारखे मनुष्य करू शकत नाही. आता एखाद्या स्त्रीचं उदाहरण घ्या, जिला आता दुकानात एखादी साडी आवडली, त्या साडीबद्दलचे विचार ती किती वेळ मनात करू शकेल? फार फार तर 2 तास. मग ती कसला तरी दुसरा विचार करेल. तोच विचार दिवसभर मनात कोणाच्याच राहत नाही, कारण मनाचा स्वभावच आहे चंचलता, अस्थिरता असा. तर जेवढे इंद्रिय भोग करू तेवढे अधिक ते मात्र मन अस्थिर असेल. आणि मन अस्थिर असण्याच्या मागचं कारण म्हणजेच असंख्य इच्छा, किंवा ज्याला आपण काम म्हणतो. आता ही इच्छा म्हणजे कशा असतात त्या, हे करूया, ते करूया, ते खाऊया. जेवढी इंद्रिय तेवढे इंद्रियांचे विषय आणि त्यांच्या अगणित इच्छा. पण जेव्हा केवळ भगवंतांच्या वरती मन स्थिर होत नाही, तसंच ते कुठल्या भोगावरतीही स्थिर होऊ शकत नाही. आपण विद्यार्थ्यांचं उदाहरण घेतो बघा, त्यांचं लागतं का अभ्यासामध्ये मन? नाही लागत, त्यांनाही खूप प्रयत्न करावा लागतो. म्हणून कृष्ण इथे सांगतात की बुद्धीद्वारे खेचून या मनाला आपल्याला नियंत्रणात आणावं लागेल. जसं आता आपण एकदा लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये एक शरीराच्या रथाची स्लाइड बघितली होती बघा. तर त्यामध्ये तिथे आपण इंद्रियांची तुलना समजून घेतलं होतं, घोड्यांच्या बरोबर केलेली आहे. आता या घोड्यांचा लगाम म्हणजे मन म्हटलं होतं. आता घोड्यांचा विषय म्हणजे आपण समजूया की त्यांना आता चारा खायचा असेल, तर कसं ते इंद्रिय विषयांच्या सारखं आहे, ते चाऱ्याकडे ओढले जातील, तिथे आकर्षिले जातील. तर इंद्रिय त्यांच्या विषयांकडे ओढली जातात. म्हणून मनाने लगाम ठेवायला सांगितलंय. जसं पाण्याचा गुण आपण म्हणतो ना, तरलता आहे, कुठेही मार्ग बनवून जाऊ शकतं पाणी, तसाच हा मनाचा स्वभाव आहे, वाहवत जाणं, एका ठिकाणी स्थिर न होणं. पण आता हा जो योगी आहे, अष्टांग योगी आहे, अष्टांग योगाचा साधक आहे, त्याने हे जाणून घेतलंय की इंद्रिय विषय भोगून काही सुख मिळणार नाही. म्हणून मनाला तिथून ओढून घेतलं पाहिजे. भगवंतांवरती मन लावलं आणि ते लागलं असं होणार नाहीये. वारंवार या मनाला दुसरीकडून खेचून कृष्णांवरती केंद्रित करत राहावं लागेल. जसं घोड्यांना नियंत्रणात ठेवण्यासाठी दोरीने खेचावं लागेल, तसंच मनाला बळजबरीने वारंवार दुसरीकडून खेचून कृष्णांवरती वळवावं लागेल. ही शक्ती बुद्धीकडून मिळू शकते. मनावरती नियंत्रण केवळ बुद्धीच ठेवू शकते. तर इथे आपल्याला झोपेचं महत्व पण सांगितलेलं आहे. जसा जो आधीचा आपण जो श्लोक बघितला, युक्त आहार विहारस्य, या सर्व गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. जर का बुद्धी आपली तीक्ष्ण असायला हवी, मनावर नियंत्रण ठेवणारी, तर आपला युक्त आहार विहार, हे युक्त स्वप्नावबोधस्य, हे सगळं महत्वाचं आहे. झोप पुरेशी पाहिजे, तेव्हा बुद्धी योग्य प्रकारे कार्य करते, अन्यथा मनाचं नियंत्रण ती करू शकणार नाही. आणि बुद्धीला ज्ञानाची जोड हवी. श्रीला प्रभुपाद यांनी लिहिलेली पुस्तकं, श्रीमद भागवतम, भगवद्गीता, हे नियमितपणे आपण वाचन करायला पाहिजे. तर तेव्हा ही बुद्धी सबळ होते आणि मग जिला योग्य अयोग्याचं ज्ञान असू शकतं. बुद्धी जर का सबळ नसेल तर माणूस मनाच्या इच्छेच्या आहारी जाईल. आपण शास्त्रांमध्ये वाचतो ना की अमका भोग करून सुख मिळत नाही. हे जेव्हा आपण आता वारंवार वाचतो की इंद्रिय तृप्तीने आपल्याला दुःखच मिळतं, तेव्हा आपली बुद्धी हे ज्ञान ग्रहण करू शकते आणि तसं मनाला वागण्यापासून थांबवू शकते. आता बघा, जेव्हा बुद्धीच्या द्वारे मनाला आपण कृष्णांकडे वळवतो आणि त्यांच्या कमल चरणांवरती हे मन लागू लागतं, तेव्हा भगवंतांकडून प्राप्त होणाऱ्या सुखाचा अनुभव आपल्याला मिळू शकतो. ज्या पुढे मग साधकाला हे समजतं की जे हे भौतिक संपत्ती बदल. भोगाचा अनुभव तो घेत होता, तो अत्यंत तुच्छ स्वरूपाचा आहे, कारण उच्च रसाचा अनुभव आता त्याला भगवंतांच्या बरोबर जोडून मिळू लागलेला आहे. म्हणून श्रीला प्रभुपाद सांगतात की मन कितीही भरकटत असेल जप करताना, तरी आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे मनाला कृष्णांकडे वळवण्याचे. मन लागत नाही, मन लागत नाही ही तक्रार करून हा त्रास, तर या त्रासाकडे लक्ष न देता धैर्यपूर्वक हे आपल्याला केलं पाहिजे. आणि यालाच प्रत्याहार म्हणतात. इंद्रिय विषयांकडे आकर्षित होत असलेल्या मनाला सारखं सारखं कृष्णांवरती वळवून घ्यायचं आणि त्यांच्यावरती केंद्रित करण्याचा प्रयत्न करायचा. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रशांत मनसं येनै योगिनं सुखमुत्तमम् उपैति शांत रजसं ब्रह्मभूतमकल्मषम्. ज्या योगे मनुष्याचे मन माझ्यावरती स्थिर झाले आहे, त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. तो रजोगुणाच्या पलीकडे असतो. त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्व कर्मफळांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आतापर्यंत आपण समजून घेतलं की मन कसं आहे, चंचल आहे, निश्चल आहे, विचलित होणार आहे आणि अस्थिर आहे. तर त्यामुळे ते कुठे एका गोष्टीवरती स्थिर राहत नाही, सारखं इथे तिथे भरकटतं. पण अष्टांग योगी जो पूर्णपणे इंद्रिय संयमन करू शकला, त्याचं मन कसं असतं याबद्दल इथे आता समजून घेऊया. भौतिकापासून अनासक्त योगी कृष्णांच्या दिव्य सेवेमध्ये स्थित असतो. त्याचं मन कृष्णांच्या चरण कमलांवरती स्थित असतं आणि तो शांत असतो. तर वर्णन कसं केलंय, प्रशांत मनसम असं केलेलं आहे. दुसरा शब्द काय केलेला आहे की दुसरा शब्द म्हटलेला आहे शांत रजसम. शांत रजसम का म्हटलेलं आहे, कारण रजोगुण त्याचा शांत झालेला आहे. रजोगुण म्हणजेच असंख्य इच्छा. काम कुठे तयार होतो, रजोगुणामुळे तयार होतो. काम म्हणजेच या असंख्य इच्छा. आणि रजोगुणामध्ये वाढ झाली तर मन अजूनच अस्थिर होतं. तर इच्छा खूप म्हणजे मनामध्ये सतत येत असतात इच्छा, आणि त्या पूर्ण करण्यासाठी धडपड करतो मनुष्य. रजोगुणातून मुक्त झाल्याशिवाय मन स्थिर होऊ शकत नाही. तर जेव्हा आता हा असा योगी कृष्ण चरण कमलांवरती आपलं मन स्थिर करतो, तेव्हा पूर्व पापांपासून तो मुक्त होतो. म्हणून अकल्मषः असा शब्द आलेला आहे. त्यामुळे त्याला दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते, म्हणून सुखम उत्तमम असा शब्द आलेला आहे. आता योगी जेव्हा योगाभ्यास सुरू करतो, म्हणजे योगाची प्रारंभिक अवस्था आहे, त्यामध्ये मन आणि इंद्रिय संयमित करण्यासाठी त्याला खूप प्रयत्न करावे लागतात सुरुवातीच्या स्थितीमध्ये. कारण जणू त्याचं मायेच्या बरोबर युद्ध सुरू असतं. भौतिकाचा त्याग करून आता तो कृष्णांकडे चालला असतो. पण ही आपण म्हटलं ना, माया ही कृष्णांची शक्ती आहे आणि ती अनेक प्रलोभनं ठेवते, अडचणी आणते. त्यामुळे त्याला जणू मायेबरोबर युद्ध असतं कृष्णांकडे जायचं म्हणजे. आणि या अवस्थेत तो हे कठोर प्रयत्न त्याला करत राहावे लागतात धैर्यपूर्वक. आणि जसा जसा हा योगी प्रयत्न करता करता प्रगती करतो आणि मग प्रगत स्थितीपर्यंत पोहोचतो, तेव्हा मन आणि इंद्रिय संयमन त्याचं सहजपणे तो करू शकतो. अनर्थ असतात मनामध्ये, तोपर्यंत ते त्रास देतात. अनर्थ निवृत्ती झाली की मग हे कार्य सहजपणे होऊ शकतं. त्याचं मन मग आता कृष्ण चरणांवरती स्थिर असल्याने आता त्याला गोडी मिळू शकते. आणि आता या योगीला सतत कृष्णांचा विचार आणि स्मरण असतात आणि एका दिव्य आनंदाची अनुभूती आंतरिकरित्या तो घेऊ लागतो. बाहेरची परिस्थिती कशी का असेल, आतून आनंद मिळत असल्याने तो स्थिर राहतो. सर्वसामान्य माणसाचं कसं असतं, आनंद बाहेरून शोधतो बघा, नातेवाईक मित्रमंडळींना भेटण्यात, कुठे सहलीला जाण्यात, कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन विविध पदार्थ खाण्यात, सिनेमा बघण्यात आनंद शोधतो. पण या योगीला हा आनंद आतूनच प्राप्त होत असल्यामुळे, आंतरिक आनंदाची अनुभूती घेत असल्यामुळे, आनंद मिळण्यासाठी त्याला इथे तिथे जावं लागत नाही. सामान्य मनुष्य करतो तशा अनेक गोष्टी त्याला कराव्या लागत नाहीत. तर इथे लक्षात घेऊया, हे एक लक्षण आहे ज्याने समजू शकतो की प्रगती केलेली आहे त्या साधकाने, योगीने किंवा त्या भक्ताने. त्या भक्ताचं मन कृष्ण चरण कमलांवरती स्थिर झाल्याने त्याला आनंदाची प्राप्ती होते. तर त्यामुळे भौतिकातून आनंद शोधण्याची त्याला गरज वाटत नाहीये. तर ही प्रगत अवस्था म्हणजेच ब्रह्मभूत अवस्था, जी आपण आधी हे श्लोक ऐकले होते काही, ज्यामध्ये भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये तो स्थिर असतो. मन भगवंतांच्या चरण कमलांवरती निरंतर युक्त असतं आणि अशा या अवस्थेमधून त्याला ब्रह्माशी असलेला त्याच्या गुणात्मक एकात्मतेचा साक्षात्कार होतो. आत्मा हा भगवंतांचा अंश आहे, ब्रह्माचा म्हणूया. भगवंत म्हणजेच ब्रह्म असं म्हटलेलं आहे. आणि गुणात्मक दृष्ट्या आपला आत्मा हा भगवंतांच्या सारखाच आहे, याची अनुभूती तो घेऊ शकतो. आता 2 श्लोक आपण अजून बघू आणि मग थांबू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. युञ्जन्नैवं सदात्मानै योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यंतं सुखम अश्नुते. याप्रमाणे योगाभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेला आत्मसंयमी योगी सर्व भौतिक दोषांपासून मुक्त होतो आणि भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करीत परिपूर्ण सुखाच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा योगी ज्या प्रगत अवस्थेपर्यंत पोहोचतो तेव्हा त्याला काय काय प्राप्त होतो हे इथे सांगितलेलं आहे की या पुढच्या काही श्लोकांमध्ये त्याचं वर्णन आहे. परमसिद्धी अवस्थेची लक्षणं सांगितले. तर अष्टांग योगाची परमसिद्धी म्हणजे परमात्मा रूपातील कृष्णांना स्वतःच्या हृदयात तो पाहतो, तसंच इतर प्राणी मात्रांमध्ये स्थित परमात्म्याला तो पाहू शकतो. आता हा आत्मसाक्षात्कार म्हणजे आपलं आणि भगवंतांचं हे जे नातं आहे, सेवक आणि स्वामी, हे त्याला अगदी स्पष्ट होतं.
होतं की स्वामींची सेवा हे माझं स्वभाव आहे आणि आपलं स्वरूप, आत्म्याचं स्वरूप म्हणजे हा भगवंतांचा किंवा परमात्म्याचा अंश आहे हे त्याला समजू शकतं. म्हणजे या स्तरापर्यंत तो उन्नती करू शकतो. भौतिक दोषातून मुक्त होतो तेव्हाच या स्तरापर्यंत तो पोहोचू शकतो. आता 29वा बघू. हरे कृष्ण. सर्वभूतस्थम् आत्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. वास्तविक योगी सर्व प्राणी मात्रांमध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणी मात्रांना सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. निस्संदेह आत्मसाक्षात्कारी पुरुष मला भगवंतांना सर्वत्र पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण भावना भावित योगी किंवा प्रगत हा अष्टांग योगी ज्याने हा साध्य केलेला आहे तो कृष्णांना सर्व प्राणी मात्रांमध्ये परमात्मा रूपाने उपस्थित असलेला त्यांच्या हृदयामध्ये बघू शकतो. भगवंत परमात्मा रूपाने मनुष्य असेल, प्राणी असेल, सर्वांमध्ये वास करतात. ब्रह्मदेवापासून अगदी छोट्या मुंगीपर्यंत सर्वांच्या मध्ये भगवंतांचं हा परमात्मा रूप उपस्थित आहे. तर अगदी अतिविशाल काय हत्ती म्हटलं तरी त्यांच्यामध्ये आहेत, छोट्या मुंगीमध्येही आहेत, घाणीमध्ये राहणाऱ्या एखाद्या डुकरापासून शुद्ध ब्राह्मण सर्वांच्या हृदयामध्ये भगवंत परमात्मा रूपाने स्थित आहे. हे हा परिपूर्ण योगी जाणतो. भगवंत कुत्र्यामध्येही आहेत, ब्राह्मणामध्येही वास करत असले तरी त्यांचं स्वरूप हे कसं आहे म्हणजे त्यांचं श्रेष्ठत्व हे तसंच राहतं. भौतिक प्रकृतीने त्या बाह्य शरीरामध्ये त्यांनी भगवंत स्थित असले तरी त्यांच्या श्रेष्ठत्वामध्ये कुठेही कमी येत नाही. भगवंत त्याने प्रभावित होत नाही. आणि याच अर्थाचा श्लोक आपण 5व्या अध्यायामध्ये शिकलो होतो बघा की जो पंडित हा असतो, जो ज्ञान प्राप्ती करून या स्तरापर्यंत पोहोचतो तो कसा असतो, विनय संपन्न असतो. आणि ज्ञानी साधू हा ब्राह्मण असेल, गाय असेल, हत्ती, कुत्रा, चांडाळ सर्वांना समदृष्टीने पाहतो. कारण सर्व हे जीव भगवंतांशी संबंधित आहेत आणि भगवंत प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे हे ज्ञानाच्या आधारे तो जाणू शकतो. तर इथे चित्रात बघा अनेक जीव आपल्याला दाखवलेत आणि सर्वांच्या मध्ये भगवंत हे उपस्थित आहेत. बाह्य शारीरिक भेद न मानता सर्वांच्या मध्ये भगवंत स्थित आहेत आणि त्यांची दृष्टी भगवंतांची ही सम आहे. आता हा बघू शेवटचा. हरे कृष्ण. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही, तसेच तोही मला कधी दुरावत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो प्रगत योगी आहे किंवा जो प्रगत कृष्ण भावना भावित आहे तो या सृष्टीला कृष्णांची शक्ती आहे असंच पाहतो. प्रकृतीमध्ये सर्व कृष्णांची शक्ती प्रकट झाल्याचं पाहतो. प्रकृतीमधील प्रत्येक गोष्टीमध्ये कृष्णांच्या उपस्थितीची जाणीव त्याला असते. कृष्ण हेच सर्वांचे स्वामी आहेत, त्यांच्याशिवाय कुठली गोष्ट अस्तित्वात राहूच शकत नाही हे ज्ञान त्याला असतं. त्यामुळे कृष्णांच्या प्रेममय भक्ती सेवेमध्ये तो लीन असतो. जे काही करतो ते कृष्णांच्या आनंदासाठी करतो आणि अशा प्रकारे भगवंत आणि भक्त यांचा अगदी जवळचा प्रेमाचा संबंध असतो. तर या अवस्थेमध्ये भगवंत भक्ताच्या दृष्टीआड होत नाहीत आणि भक्तही भगवंतांच्या दृष्टीआड होत नाही. ही स्थिती म्हणजे आता अष्टांग योगाचं रूपांतर एका विशुद्ध भक्तामध्ये झालंय असं म्हणता येईल. म्हणजे भक्ताला भगवंतांचं सतत स्मरण असतं आणि अशा भक्ताचं स्मरण भगवंतही सतत करतात. भक्तासाठी कृष्ण भावनेचा पूर्ण विकास होऊन ही स्थिती त्याला प्राप्त होते. कृष्ण प्रेम त्याला प्राप्त होतं. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला श्रीकृष्णांच्या उपस्थितीची जाणीव असते. तसंच योगीही आपल्या हृदयात स्थित परमात्म्याच्या सतत संपर्कात असतो. इतर सर्व गोष्टींशी त्याचा संपर्क तुटलेला असतो. एकाग्र चित्त हृदय स्थित परमात्म्याच्या वरती त्याचं लक्ष एकाग्र असते. समाधी अवस्थेचं आपण वर्णन ऐकून घेतलेलं आहे. तर इथे ध्रुव महाराजांचं उदाहरण आपण घेऊ शकतो की जे अष्टांग योगी होते आणि 5 वर्षाचे असताना वनामध्ये जाऊन ओम नमो भगवते वासुदेवायचं जप त्यांनी केला. कृष्णांवरती ते ध्यान करू लागले. प्रथम जे काही त्यांना मिळत होतं वनामध्ये ते खाऊन राहत होते, फळं, कंदमुळं इत्यादी. नंतर त्यांनी ते सोडून देऊन खाली जमिनीवर पडलेले राहिले. नंतर तेही सोडून देऊन केवळ पाणी पिऊन राहिले.
आणि नंतर केवळ हवेवरती म्हणजे प्राणवायू घेऊन ते राहिले. सतत ध्यान करत होते आणि कृष्ण चरणांवरती आणि हृदयात स्थित परमात्म्याचं दर्शन त्यांना झालं. मग अचानक ते दर्शन त्यांना होईना. आतापर्यंत होत होतं दर्शन परमात्म्याचं हृदयामध्ये, आणि आता ते का होत नाही म्हणून विचलित होऊन त्यांनी डोळे उघडले. तर डोळे उघडल्यावर त्यांनी कृष्ण यांचं जे नारायण स्वरूप आहे, चतुर्भुज रूपात असलेले कृष्ण त्यांच्या समोर उभे होते. तर भगवान प्रसन्न झाले ध्रुवावरती आणि तुला काय पाहिजे वरदान ते माग, असं त्यांनी जेव्हा सांगितलं. तर त्यावेळेला त्यांनी त्याला ध्रुवलोक तर बहालच केला, पण ध्रुवला माहिती होतं की आता भगवंतांना प्रसन्न करून मी घेतलेलं यापेक्षा मला काही कुठल्या गोष्टीची आवश्यकता नाहीच आहे, म्हणजे सर्वश्रेष्ठ अशी गोष्ट मला मिळालेली आहे. तर अष्टांग योगाचं रूपांतर एका शुद्ध भक्तामध्ये अशा प्रकारे झालं. तर जो शुद्ध भक्त सतत कृष्णांच्या चरणी लीन असतो, कृष्णांची कृपादृष्टी सतत अशा भक्तावरती असते आणि इतर कुठलीही गोष्टीची आता त्याला आवश्यकता वाटत नाही. तर आपण आजचा थांबूया वर्ग इथे, आणि काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही विचारू शकता.